ramp walk. Come on. There is hand. The music please. Here we go. जरा दोनों तालियां बनती है इसके लिए. Come on. Come on, Dombivli girls. जरा आवाज. Loud upload for Dr. RAUNAQUE SIDANA on stage. चामडी चमकते उन्हात कला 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 तांबडी तांबडी चमकते उन्हात कला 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 तांबडी तांबडी चमकते उन्हात कला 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 तांबडी तांबडी चमकते उन्हात कला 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 चमकते उन्हात कला कला खादीचा पांढरा शर्ट खाकी बॅट टाकून मिटका चटका मामाचा दोन जणी बोलल्या त्यांना साठात माणूस ते पण काय दिलेले देवानं मिरवतोय हक्काना आपल्या कामात नाही कधी काय शंका मध्ये गंगावर साक्षीला जनता तिकडे जायचं तिकडे आपला ते टंका अंतशीर कारागीर लेखणीवर मारलेला आहे रंगा. Wow, that was absolutely fabulous!